नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. काळजीवाहू मुख्यमंत्री मनाने खचलेले, संजय राऊत यांचा टोला. बस चालकाचं नियंत्रण सुटलं, तिलारी घाटात अपघात. आणि निवडणूक आयोगाकडून अपेक्षा नाही, संजय राऊत यांची टीका. आता पाहूया सविस्तर बातम्या. काळजीवाहू मुख्यमंत्री मनाने खचले आहेत असा टोला संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांना लगावलाय. नाही, अशी माहिती बरेच दिवस समोर येते. पहिल्या दिवसापासून माहिती समोर येते, पण तो दिवस काय, तो सूर्य काय उजाडत नाही. अजून 5 तारखेला अजून हा महिना संपायचा आहे, मला माहिती असेल. जवळजवळ आता नोव्हेंबर आता संपेल, मग डिसेंबर उजाडेल, आणि मग तुम्ही 5 तारखेचा वायदा करताय. तोपर्यंत आमचे काळजीवाहू मुख्यमंत्री काय करतील त्याचा भरोसा नाही. माझ्या माहितीप्रमाणे ते मनाने खचलेले आहेत, ते अस्वस्थ आहेत, त्यांचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे. याला जबाबदार कोण? त्यांची प्रकृती बिघडली असेल तर ती का बिघडली आहे? त्यांना काही शब्द देऊन कोणी फिरवलाय का? असे अनेक गमतीशीर विषय सध्या चर्चेला आहेत. त्यांचा चेहरा पडलेला आहे, ते हसत नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य मावळलेलं आहे, त्यांच्या डोळ्यात चमक दिसत नाही. ते एवढंच बडबडतायत, मी लाडका भाऊ, मी लाडका भाऊ. पण तुम्ही लाडका भाऊ मोदी शहांचे राहिलेले नाहीत असं एकंदरीत दिसतंय. तुम्ही देवेंद्रजींचे लाडके भाऊ दिसत नाही, पण मी लाडका भाऊ, मी लाडका भाऊ असं ते सतत बडबडतायत. त्यांना उपचारांची गरज आहे. त्यांच्या सहकार्यांनी त्यांना योग्य पद्धतीने उपचार केले पाहिजे, कारण भारतीय जनता पक्ष ही विषवल्ली आहे, नाग आहे. आम्हालाही डंख मारला याच पद्धतीने, आणि जे त्यांच्याबरोबर जातात त्यांना ते डंखा मारतात. हा अनुभव आहे. महाराष्ट्राला हा विषारी नागांचा विळखा पडलेला आहे. तो आता कसा सोडवायचा लोकशाही मार्गानं ते आम्ही पाहू. मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस जेव्हा उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते तेव्हाही त्यांच्या पक्षाचे 100वर आमदार होते. 100वर आमदार असलेल्या त्या पक्षानं फक्त एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली म्हणून मेरवानी खात्यामध्ये मुख्यमंत्रीपद दिलं. त्यांनी ते तेव्हाच घ्यायला पाहिजे होतं ना. मग मुख्यमंत्र्याकडे गृह खातं तेव्हाच त्याने घ्यायला हवं होतं, पण ते मेहरबानी म्हणून त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं कारण त्यांनी शिवसेना फोडली. आता 100वर 105 वगैरे आमदार असलेला पक्ष मुख्यमंत्रीपद सोडतो का? नाही सोडत. त्यांच्या आघाडीमध्ये त्यांच्या युतीमध्ये काय निर्णय घ्यायचे त्यांनी ठरवायचा आहे, पण भारतीय जनता पक्ष त्यांच्या स्वभाव धर्माला वागला, एवढंच मी सांगितलं. अनंत टी दे रिफ्रेश हमी. मुक्ताईनगर बोदवड विधानसभा मतदारसंघातील निकालावरती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसेंनी निकालावरती आक्षेप घेतलाय. मी माझ्या मतदारसंघातल्या 16 बूथची व्हीव्हीपॅटची रिकाउंटिंग व्हावी म्हणूनचा अर्ज केलेला आहे, आणि जी प्रोसेस आहे ती पूर्ण केलेली आहे. माझ्या मतदारसंघामध्ये ज्या तऱ्हेचा निकाल लागलेला आहे तो आधीपासूनच संशयास्पद आहे. मी आधी पण बोलले आहे की माझ्या मतदारसंघामध्ये निकालाच्या 2 दिवस आधी एक यादी सोशल मीडियावरती फिरत होती, आणि ज्या यादीमध्ये समोरच्या उमेदवाराच्या लोकांनी ज्या यादीमधल्या आम्हाला एवढं मतदान मिळणार आहे ची गॅरंटी व्यक्त केली जात होती, आणि त्या माध्यमातून ती सोशल मीडियामध्ये फिरत होती. त्या यादीमधलं मतदान आणि नंतर निकाल लागल्यानंतरचं त्याच बूथवरचं मतदान हे तंतोतंत कसं काय जुळतंय ह्या बाबतीमध्ये संशय आपल्याला येतोय. कारण जिथे फक्त 5-10 मतं इकडे तिकडे जर पकडलीत आपण, तर प्रत्येक बूथवरती जो त्या लोकांनी अंदाज व्यक्त केलेला तसाच निकाल माझ्या प्रत्येक बूथवरती लागलेला मला बघायला मिळाला आहे. हे संशयास्पद आहे. असा अजून कुठलाही ज्योतिषी जन्माला आलेला नाही की तो 2 दिवसानंतर जाहीर होणाऱ्या निकालाच्या बाबतीमध्ये एवढं परफेक्टली जाहीर आकड्यांसहित सांगू शकेल. जे आकडे सोशल मीडियावरती 2 दिवसांपासून फिरत होते हे सगळं संशय येण्यासारखं आहे. काही गावं अशी आहेत किंवा काही बूथ असे आहेत की त्या बूथवरती
समोरच्या उमेदवाराला मतं मिळतील अशी अपेक्षाही नसताना त्या बूथवरती त्यांना जास्त मतं मिळालेली आहेत किंवा काही ठिकाणी माझ्या बरोबरीने मतं मिळालेली आहेत. आणि हा मतदारसंघातला सारासार जर आपण बघितला तर सगळ्याच ठिकाणी माझ्या काही जे वर्षानुवर्ष गेल्या 30 वर्षाचे जो काळ राहिलेला आहे त्या 30 वर्षाच्या माझ्या वडिलांच्याही कारकिर्दीमध्ये ज्या गावांमध्ये आम्ही कधी मायनस राहिलेलो नाही आहे तशाही काही गावांमध्ये आजच्या दिवशी आम्ही मायनस दिसतोय, जे शक्य नाहीये. लोक कुठली लाट आली किंवा कुठला योजना आली म्हणून लोक बदलत नाहीत. लोकांचा एक भावनिक आपल्या बरोबरचं जे जोडलं गेलेलं नातं असतं ते नातं कुणीही एवढ्या लवकर तोडत नाही. पण जे समोरच्यांकडनं सांगितलं जाते लाडकी बहीण असेल किंवा इतर योजना असतील, माझा त्यावर विश्वास नाही. ईव्हीएमचा मिळवलेला विजय आहे हा लोकांचा कल नाही तर ईव्हीएमचा दिलेला कल आहे आणि तो आम्हाला मान्य नाही. बघा, प्रत्येक ठिकाणी आता प्रत्येक मतदारसंघाचा जर आपण आढावा घेतला तर प्रत्येक मतदारसंघामध्ये कुठे ना कुठे काही ना काहीतरी आकड्यांमध्ये घोळ झालेला दिसतोय. आणि त्या तऱ्हेने हा जो आज महायुतीला मिळालेला जो विजय दिसतो आहे हा फक्त आणि फक्त ईव्हीएमच्या माध्यमातून मिळालेला दिसतोय. आज अमेरिकेसारखे प्रगत राष्ट्र आहेत की जिथे टेक्नॉलॉजीने पण ती ॲडव्हान्स राष्ट्र पकडल्या जातील अशाही देशांमध्ये बॅलेट पेपरवरती मतदान होतं. तिथे ईव्हीएम वर मशीन वापरली जात नाही. पण आपल्याच भारतामध्ये ईव्हीएम मशीन वापरण्याचा एवढा अट्टहास का केला जातोय? तुम्ही हे बॅलेट पेपरवरती इलेक्शन घ्या ना, तुम्हाला कसली भीती आहे? जर तुम्ही काही केलं नाहीये, काळाभोर प्रकरण तुमच्या कुठल्याही या निकालामध्ये नाहीये आणि तुम्हाला विश्वास आहे की हा जनतेने दिलेला कौल आहे, तर एकदा बॅलेट पेपरवरती निवडणुका होऊन जाऊ द्यात. आम्हालाही बघायचं आहे की लोकांचा तुमच्यावर विश्वास आहे की आमच्यावर विश्वास आहे. हा ईव्हीएम मध्ये केला गेलेला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार म्हणता येईल किंवा आपण म्हणतो अफरातफर केली गेलेली हा प्रकार आहे. हे नक्की याच्यातनं दिसतंय. नाहीतर केंद्र सरकार त्यांचं आहे, राज्य सरकार त्यांचं आहे. त्यांनी निवडणुका ह्या परत एकदा पेपरवरती बॅलेट पेपरवरती घेऊन दाखवाव्या जसं अमेरिकेसारखे प्रगत राष्ट्र घेत आहेत. त्याच्यामध्ये कुठली कमी नाहीये. आपण आज अमेरिकेच्या खूप मागे आहोत. अमेरिका जिथे बॅलेट पेपरवरती निवडणुका घेऊ शकते तर मग आपलाच ईव्हीएमचा हट्ट का? संसदेत प्रियंका गांधी पायऱ्या चढत असताना राहुल गांधींनी त्यांना थांबवत स्वतः फोटो काढला. पाहूयात. एक मिनट साइड में स्टॉप लेट मी आल्सो टेक वन और एक्शन में क्या है व्हाई ओके कम सत्ताधाऱ्यांनी सत्तेचा गैरवापर केला आणि पैशांचा महापूर आणला अशी खरमरी टीका पवारांनी सत्ताधाऱ्यांवर केली आहे. बाबा आढावांच्या भेटीदरम्यान ते बोलत होते. परवाच्या त्या देशामध्ये निवडणुका झाल्या आणि त्या संबंधीची एक अस्वस्थता सर्व देशाच्या सर्व भागात जे आहे त्याच्याबद्दलचं जो जनमत आहे ते जनमत बाबांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला उपोषणाचा त्या माध्यमातून व्यक्त होत आहे. लोकांच्या चर्चा ही होते की कालच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महापूर या गोष्टी यापूर्वी कधी बघितल्या जात्या. स्थानिक पातळीवरच्या ज्या निवडणुका असतात त्याच्यामध्ये अशा तक्रारी कुठे ना कुठे ऐकायला मिळतात, नाही असं नाही. पण संबंध राज्याची देशाच्या निवडणुकीतच मोठ्या प्रमाणात
पैसा आणि सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची सवय यंत्रणच हातात घ्यायची हे चित्र यापूर्वी दिसलेलं नव्हतं. ते यावेळी महाराष्ट्रात वाढायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे. लोकांच्यातली जी चर्चा मी 2 दिवस ऐकतोय की कालच आंदोलनामधनं येत असताना आंदोलनाच्या बाहेर जे काही लोक भेटले त्या सगळ्यांना जयप्रकाश नारायणांची आठवण आली. आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी पाऊल टाकण्याची आवश्यकता आहे हा लोकांच्या चर्चेचा सूर आहे. आणि त्याच्यात जी माहिती कळली तिथं दिल्लीला सुद्धा की बाबा आढावांनी यामध्ये पुढाकार घेतला आणि ते स्वतः महात्मा ज्योतिबा फुलेंशी संबंधित अशा वास्तूमध्ये ते बसलेले आहेत. एक प्रकारचा दिलासा बाबांच्या या उपोषणानं सामान्य लोकांच्यात येतोय असं मला स्वच्छ दिसते. पण याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य देशाची आवश्यकता म्हणून ही भूमिका घेतली. पण त्यांनी एकट्यानेच ही भूमिका घेणं हे काही पुरेसं नाही. शेवटी एक प्रकारचा जनतेचा उठावच या सगळ्या प्रश्नाच्या संबंधी केला नाही तर संसदीय लोकशाही पद्धती ही उद्ध्वस्त होईल अशी चित्र या ठिकाणी आज दिसते. देशाची सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांना याच्याबद्दलचं काही पडलेलं नाही. इतकी चर्चा सर्व देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभागृहामध्ये विविध पक्षांनी केला तर त्यांना बोलून द्यायचं नाही. एकदा 6 दिवसाच्या अधिवेशनामध्ये रोज सकाळी 11 वाजता विरोधी पक्ष नेते दोन्ही सभागृहाचे या गोष्टीला आमचं म्हणणं मांडायला आम्हाला संमती द्या. एवढी एक मागणी करतात की या 6 दिवसात एकदाही मंजूर झाली नाही. एवढं नाही तर त्या हौजवान फाडले. त्यामुळे 1 मिनिटसुद्धा या 6 दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या प्रश्नाची चर्चा होऊ शकली नाही. याचा अर्थ स्वच्छ आहे की संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे. आणि याच्यासाठी आता तिथं काय चाललं आहे इथपर्यंत सीमित ठेवून चालणार नाही. शेवटी लोकांच्यातच जावं लागेल, लोकांना जागृत करावं लागेल. खरं म्हणण्याचं लोक जागृत आहेत, त्याच्यात कोणतेही उठाव केला पाहिजे. आज त्याची आवश्यकता आहे. हे बाबांच्या उपोषणाचं स्पष्ट झालेलं आहे आणि माझी खात्री आहे की याचा परिणाम जो आवश्यक आहे तो आज ना उद्या हा देशाच्यावर राहणार नाही. सत्तेचा गैरवापर आणि बऱ्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत. त्याच्यात सखोल मी जाऊ इच्छित नाही. पण आज हे प्रश्न उपस्थित झाले त्याची नोंद आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल. असं दिसतंय. आता माझ्या हातात त्याचा पुरावा नाही आहे. काही लोकांनी प्रेझेंटेशन आम्हाला केलं की हे या पद्धतीने करणं शक्य आहे, ते केलं जाईल. त्याच्यात आमची कमतरता आहे की आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग इतक्या चौकाची भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटलं नाही. त्या संस्थेवर गैरविश्वास आम्ही व्यक्त केला नाही. पण निवडणुकीच्या नंतर याच्यात तथ्य असं काळापाशी दिसतं. ठीक आहे, त्याचा फेरफार काय येते ते आपण बघूया. पण मला शंका वाटते त्याचं काही फार पुढे येईल असं. त्याची आकडेवारी जी आलेली आहे शेवटच्या 2 तासाची ती धक्कादायक अशा प्रकारची आहे. बाळासाहेब थोरात जे बोलले ते इतके बाळासाहेब नाही अशी माहिती अनेकांनी दिली, आधारासह दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल.
काँग्रेस पक्षाची कार्यकारिणीची बैठक झाली. त्याच्यात या विषयाची काही चर्चा झाली आणि एकत्रित बसून ही जे इंडिया आघाडी हे जे संघटन तयार केलेलं होतं त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे. माझ्या मते सोमवारी मंगळवारी याच्यात काहीतरी निर्णय होईल. साहेब, जे 15% मतं सेट केली गेली असं सांगितलं जातं, खरंच तुम्हाला विश्वास बसतोय का या गोष्टींवर? आधी बसत नव्हता, पण आता त्याच्यात तथ्य असं प्राथमिक दर्शक दिसायला लागले. गमत असं आहे की इतकं स्पष्ट बहुमत असताना या राज्यात सरकार बनत नाही आणि आजच वाचलं की आता 5 तारखेला काय होण्याची शक्यता. याचा अर्थ स्वच्छ आहे की लोकांचं मत बहुमत या सगळ्या गोष्टी काही महत्त्वाच्या नाहीत. जे काही चाललंय ते राज्याला यश होऊ नये. ईव्हीएममध्ये काही घोटाळा निघाल्यास मी आमदारकीचा राजीनामा देईन असं वक्तव्य श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी केलं आहे. ईव्हीएमचा व्हीव्हीपॅटचा आम्हाला अनुभव हा 2019ला आला. यावेळेस आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब यांची निवडणूक चालू होती आणि समोरील उमेदवारांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं. त्यांना मतात थोडंसं फेरबदल वाटला होता आणि त्यावेळेस एक व्हीव्हीपॅट मोजायला घेतलं होतं. त्यात कसलाही बदल आला नाही. त्यामुळे मी ही प्रक्रिया जवळनं पाहिली, कारण मी निवडणूक प्रतिनिधी होतो त्यावेळेस आणि मी आतमध्ये होतो पूर्ण वेळ, बराच वेळ. आमचा निकाल हा महाराष्ट्रातला सगळ्यात शेवटचा निकाल त्यावेळेस श्रीगोंदाचा लागला होता. तेव्हा मला अशी अडचण काही वाटत नाहीये. म्हणजे जर तशी अडचण असते तर ज्यावेळेस आमच्याकडे मागणी, आता लोकसभेचा निकाल लागल्यानंतर ज्यावेळेस मतमोजणीची मागणी झाली किंवा व्हीव्हीपॅट मोजायची मागणी झाली ती, त्यावेळेस आत्ताचे हेच महाविकास आघाडीचे जे नेते मंडळी आहेत त्यांनी चेष्टेवारी नेलं होतं की ज्यावेळेस अहिल्यानगरचा निकाल दक्षिणेचा असा लागलाय, मग जनतेचा कौल मान्य नाही का यांना. मग जर लोकसभेला तुम्हाला जनतेचा कौल मान्य आहे तर मग असं वेगळं काय घडलंय? म्हणजे असं बदल काहीच नाही, तीच यंत्रणा आहे, तेच मतदार आहेत आणि त्या मतदारांनी कौल बदलला मग तुम्हाला निकाल मान्य नाही. हे दुर्दैवी आहे. म्हणजे लोकशाहीला घातक आहे. म्हणजे लोकशाहीला घातक आमचा पक्ष नसून ही महाविकास आघाडी आहे. म्हणजे ज्या वेळेस त्यांच्या बाजूने कल असतो तो महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं सुवर्ण दिवस असतो आणि ज्या दिवशी त्यांच्या विरुद्ध निकाल लागतो म्हणजे हा महाराष्ट्राचा काळा दिवस. म्हणजे हे दुर्दैवी आहे. मी तर बघा, रोहितजींनी तर त्यांच्या माध्यमात आपल्या माध्यमातून सांगितलंच आहे. तर माझी उलट महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींना विनंती आहे की तुमच्याच नेत्याचं विचार तुम्ही समजून घ्या आणि त्यांच्यावर कॉन्फिडन्स नसेल तर मी तसा वयाने खूप लहान आहे, माझी पहिलीच निवडणूक आहे. माझा इलेक्शन कमिशन ह्या प्रक्रियेवरती पूर्ण विश्वास आहे आणि जर अशी शंका असेल किंवा उद्या जर प्रक्रियेमध्ये कसलाही दोष समोर आला तर विक्रम पाचपुते 226 श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातील आमदार हा पहिला असेल की तो राजीनामा देऊन परत एकदा निवडणुकीला सामोरे जायला तयार असेल. सामाजिक कार्यकर्ते बाबा आडाव यांचं ईव्हीएम विरोधात आत्मक्लेश आंदोलन सुरू आहे. दरम्यान या आंदोलनाला अजित पवार यांनी भेट देत आढावांशी संवाद साधला आहे. आणि सुप्रीम कोर्टाने कबूल आहे, पण सुप्रीम कोर्टाने प्रश्न संपत कोणाला माहिती मी तरी हे माहिती असून मी पहिल्यांदा सांगतोय विरोधकांची आमची जबाबदारी आहे त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं. दुसरं असं आहे, त्यांनी केलं म्हणून आम्ही केलं हे म्हणत मला आपलं आमच्याकडे काही चुकीला असेल आणि कोणी विसरले काही असेल तर त्याच्याची सेवा भेटली जाईल ना असं मला वाटतं. मला वाटतं याच्यावर आता काही निर्णय लागणार नाही. आम्ही तुम्हाला एवढं सांगतो की आम्ही हे आंदोलन शांततापूर्ण मार्गाने चालवणार आहे. दगड मारणार नाही, शिव घालणार नाही, काही नाही. हे दडपड जाणार नाही याच्याबद्दल मित्र म्हणून तुमचा घेऊन देणार आहे. कारण आज जे चालले ते गरज ते खूप काय मी तुम्हाला सांगणं झालं नाही आणि मी तुम्ही तक्रार होत आहे. पण माझं म्हणणं आहे की हे आंदोलन आम्ही गांधींच्या मार्गाने माहिती मंदिर बांधण्याचा मार्गाने गोष्ट आहे. आपलं रोज कामगार सोडून आपली हमालाची किंमत चाललेलंच आहे तर ते होणारच नाही. पण आम्ही हे आंदोलन जे काही प्रश्न ती म्हणतात ते आहे जटिल प्रश्न, पण हे जटिल प्रश्न जनते चर्चेला आणणं आणि जनतेच्या नंतर जनतेची न्यायबुद्धी आहे. सुप्रीम कोर्टाच्या जजेसपेक्षा जनतेची न्यायबुद्धी मला जास्त
आणि ती न्यायबुद्धी तिला आव्हान करते, तिला आव्हान करते. तर मला वाटतं तोचपर्यंत शेड्यूल दाखवणार एवढंच तुम्ही नाही ते करणार, पण करणारे ते बसतोय तो शिरडला जाऊ नये एवढंच सांगत नाही. शिरडायला जाल तर त्रास. कारण आम्ही भारतीय घटनेमध्ये निकष कोणता तुमची आत्ताची कृती बरोबर आहे का की कोणत्या परिमाणात आहे पाहिजे, घटनेच्या प्रमाणात आहे. घटने आपण ती घटनेला मान्य केली म्हणून मी तुमचं अभिनंदन का केलं. तुम्ही स्वच्छ सांगितलं की तुम्ही धर्मनिरपेक्षवादी, तुम्ही घटनेचं बोलला. ते कसं आहे तर बाकीच्या बाबतीत सुद्धा आपण लोकशाही मान्य केले, समाजवाद मान्य सर्व मान्य केले, त्या आम्ही करणारे सर्व होतं आम्हाला आमचं कर्तव्य आहे. मी आत्महत्येचं आंदोलन करू का हा त्याचा भाग आहे. तुम्ही त्याचं संभावना केली त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. पण तुम्हाला एवढं सांगतो हे जे आंदोलन आता सुरू झाले त्यात काही विधायक बाजूय, काही चळवळीच्या हक्काची बाजूय. कृपया ते केरळला जाणार नाही आणि केरळला जाता तुमच्यासारख्या मनुष्य ते पाहत बसण्याची मला खात्री आहे. तुम्ही आलात आनंद वाटेल. विधानसभेपूर्वी आमच्यातून पळवलेली माणसं आता अस्वस्थ असल्याचा टोला चंद्रशेखर बावनकुळे यांनी लगावला आहे. म्हणजे तुमच्या विरुद्ध गेलाय. तुमच्याकडे माणसं राहतील कशाला ना. तुम्ही केंद्रात सत्तेमध्ये आहे, तुम्ही राज्यात सत्तेमध्ये आहे आणि सत्ता ही प्रत्येकाला हवी असतं. त्यामुळे आमच्याकडनं तुम्ही जे माणसं नेली आहेत, आमच्याकडनं काही माणसं तुम्ही नेली आहेत, तुम्ही त्यांना फुगा दाखवला का आमचं सरकार येणार आहे, आमचं सरकार येणार आहे, आम्ही लोकसभेत बघा आमचं सरकार आलं आहे, म्हणजे आमचे खासदार निवडून आले आहे, महाराष्ट्रात तर आम्हीच येणार आहोत. त्यामुळं काही लोकांना यांनी खोटारडेपणा सांगून आमच्याकडनं लोक पळवले, आमचे लोक पळवले विधानसभेच्या पूर्वी. त्यामुळं ते लोक आता अस्वस्थ आहेत त्यांच्याकडे. ते लोक त्यांना बोंबाबोंबी करतायत त्यांच्या पार्टीमध्ये. त्यामुळे ते अस्वस्थ झाले आहेत. शरद पवार साहेब अस्वस्थ आहेत, उद्धवजी अस्वस्थ आहेत आणि काँग्रेस तर फारच अस्वस्थ आहे. नाना पटोलेजी तर ते निघतच नाही बाहेर. ते 206 मतांनी पराभव झालाय नाना पटोलेंचा. तो पराभव ना पचवता येत आहे ना मतदारसंघात जाता येत आहे. नाना पटोलेची अवस्था अशी आहे, त्यांच्या मतदारसंघात लोक त्यांचे स्वागती करायला तयार नाही. 206 निवडून आल्यामुळं त्याला इकडे जाता येत नाही, तिकडे जाता येत नाही. जनतेला काय तोंड दाखवतील. मुख्यमंत्री पदाचे स्वप्न रंगवले आणि पोस्टल बॅलेटवर जे काही मतदान भेटलं ते मुख्यमंत्री पद भेटणार आहे याच्यावर पोस्टल बॅलेट मत मिळालं. आता नाना पटोले हे पोस्टल बॅलेट नेते झाले. त्यामुळे मला असं वाटतं की हा पराभव त्यांनी मान्य केला पाहिजे, जसा आम्ही मान्य केला. लोकसभेत झालेला पराभव मान्य केला, त्यातून आम्ही शिकलो आणि त्यातून आम्ही मग पुढे काम करून जिंकलो. आम्ही कधीही त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात मोदींच्या त्या ठिकाणी खासदार त्यावेळी लढले, मग आम्ही त्यावेळी जिंकलो असतो. मोदींची निवडणूक होती, आमचे एवढे खासदार पराभूत झाले, आम्ही साफ झालो लोकसभेमध्ये. आम्ही हा विचार नाही केला. आम्हाला केवळ 3 लाख 4 लाख मतं मिळाले असते तेव्हा जिंकलो असतो, पण मशीनवरच निवडणूक झाली ना. आम्ही पराभव मान्यच केला आणि पुण्याच्या अधिवेशनातनं पराभव मान्य करून आम्ही पुढे गेलो आणि आम्ही जिंकलो. सर, राज्यामध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. भाजपचं नेतृत्व कुणी करावं यावरून सत्ता स्थापनेसाठी दिरंगाई होत असल्याचा आरोप अंबादास दानवे यांनी केला आहे. सरकार तर खरं तर 2-3 दिवसात स्थापन व्हायला पाहिजे होतं, कारण क्लिअर मॅन्डेट मी म्हणेल भारतीय जनता पार्टीला. बाकीचे पक्ष त्यांच्या सोबत असले काय आणि नसले काय. भारतीय जनता पार्टी 145 जणांचं बहुमत सहज सभागृहात सिद्ध करू शकते. परंतु मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीचं नेतृत्वच कोणी करायचं याच्यावरच भारतीय जनता पार्टीत एकमत होत नसावं म्हणून दिलं होतं. बाकीचे जे कारण लोक म्हणतात हे नाराज ते नाराज, यांनी काही थांबलेलं नाही. भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व कोणी करावं आणि कोणाला द्यावं याच्याच विषयी मला असं वाटतं. त्याच्यामुळं ही स्थिती निर्माण झालेली असावी. कोण नाराज कोण खुश याला मला असं वाटत नाही, या भावनेला कुठेही तर अर्थ होतो. बरं, समजा देवेंद्र फडणवीसांनी सभागृहामध्ये स्वतःच्या बळावरती बहुमत सिद्ध करायचा प्रयत्न केला आणि त्यांना थोड्याफार जागा कमी पडल्या तर शिवसेना मदत करेल का? मदतीची गरजच नाही त्यांना, कोणाच्या कोणत्या कमी गरजच नाही. कारण कोणी आमच्याकडे आहे नाही ना. आमची संख्या सगळी मिळून 40-45 आहे. त्याच्यामुळे गरज आमची असायचं काही कारण नाहीये. त्यांचं नॅचरली बहुमत आणि त्यांना अजितदादांनी पाठिंबा दिलेला आहे. 40-42 काही जागा आहेत अजितदादा. मिटत नाही म्हणजे एकनाथ शिंदेचं अजित पवारांचं आहे, सगळं काही मिटत नाही. त्या मिटत नसल्यामुळे ही लांबायला लागली. नाही, अजितदादांनी क्लिअर सांगितलेलं आहे की जे नेतृत्व भारतीय जनता पार्टीचं करणार त्यांच्या मागे आम्ही उभं राहणार असं अजितदादांनी भूमिका जाहीर केली. त्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे क्लिअर मॅन्डेट आहे, क्लिअर बहुमत आहे.
शरद पवारांनी टीका केली की स्पष्ट बहुमत असताना सरकार स्थापन न होणं हे राज्यासाठी अशोभनीय आहे. बरोबर आहे, अनेक प्रश्न आहेत. आज निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. सरकार नसल्यामुळे काय होतं बघा, काल 10 कोटी रुपये वप बोर्डाला हे केले, वप बोर्डाच्या विरुद्ध हेच बोंब मारत होते. आणि आता यांचं सरकार आहेच ना, काळजीवाहू मुख्यमंत्री आहेच ना, त्यांना न सांगता निर्णय घेतात का अधिकारी? कुठेतरी निर्णय झालेलाच असेल ना. आणि म्हणून सरकार लवकरात लवकर स्थापन होण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. आता हे लाडकी बहिणीचा पण निधी वाढवला पाहिजे. हे सगळे विषय मला असं वाटतं या महाराष्ट्रासमोर आहेत आणि सरकार लवकरात लवकर स्थापन झालं पाहिजे. संजय शिरसाट यांनी एक वक्तव्य केलं आहे, शिंदे दरेगावात गेले की मोठा निर्णय घेतात. मला माहिती शिरसाटावर मी कशा बोल घेणार असेल तर घेऊ ते, आपल्याला काय करायचं. काय मोठा निर्णय घेऊ शकतात? त्यांच्या पक्षाचं त्यांना माहिती, त्यांनाच विचारा, मी कसं सांगू शकतो त्यांचं. हे पण या सगळ्या कपोल कल्पित गोष्टी कोण मांडतं कोण ठेवतं याला काही अर्थ नाही. या सगळ्या गोष्टी मंत्रिमंडळाचा किंवा मुख्यमंत्र्यांचा शपथविधी, मंत्रिमंडळाचं खातेवाटप, कोण कोण शपथविधी घेतं त्याच्यानंतरच स्पष्ट होईल. खरं तर उपमुख्यमंत्री पदाला काहीच अर्थ नाही. उपमुख्यमंत्री म्हणजे केंद्र सगळ्या कॅबिनेट मंत्र्यासारखं आहे. याच्याविषयी सर्वोच्च न्यायालयानं, उच्च न्यायालयानं स्पष्ट भूमिका घेतलेली. हे एक नाममात्र मान देण्यासाठीचं पद आहे. बाकी उपमुख्यमंत्र्याला कोणता विशेष अधिकार आहे? काहीच नाही. जो कॅबिनेट मंत्र्याचा अधिकार तोच उपमुख्यमंत्र्याचा अधिकार. त्या राज्यात 22 ठिकाणी उमेदवारांनी फेरमतमोजणीची मागणी केली आहे. त्या ईव्हीएम उमेदवारांना संशय आहे आणि शरद पवारांनी सुद्धा ईव्हीएमवर प्राथमिकदृष्ट्या संशय यायला लागलेला आहे. आता 22ची संख्या आली. मला असं वाटतं ही मोठी संख्या येईल. जे निवडून आलेले किंवा पराभूत झालेले सत्ताधारी पक्षाच्या लोकांची सुद्धा त्या बाबतीत मागणी राहणार. कारण या सगळ्या गोष्टी सुस्पष्टपणे दिसत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं अजून अनेक निवडणूक याचिका दाखल करायला 1 महिन्याचा वेळ आहे. आता व्हीपॅटच्या साठी 6 का 8 दिवसाचा वेळ होता, पण तो निवडणूक याचिकेसाठी अजून 1 महिन्याचा वेळ. अनेक याचिका याच्यात सर्वोच्च न्यायालयात जाणार, उच्च न्यायालयात जातील. कर्नाटकहून तिलारी घाट मार्गे गोवा इथं जाणाऱ्या मिनी बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं तिलारी घाटात जयकर पॉइंट इथं अपघात घडला. या अपघातात बसच्या दर्शनी भागाचं नुकसान झालं व प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली. जखमींना उपचारासाठी बेळगाव येथील रुग्णालयात पाठवण्यात आलंय. तिलारी घाट उतरत असताना जयकर पॉइंट इथं ही बस आली असता चालकाचं बसवरील नियंत्रण सुटलं आणि त्यात जयकर पॉइंट इथे अपघात होऊन बरेच दिवस असलेल्या कंटेनरला ही बस जाऊन आदळली. बसच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालंय. बस कंटेनरला आदळताच बसमधील काही प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली. मी सुनील पेडणेकर, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. गेली 32 वर्ष राजकीय सामाजिक क्षेत्रात काम केल्यानंतर सुद्धा 1000 सुद्धा वोटिंग विधानसभेला आम्हाला होत नाही. याला कारणीभूत ईव्हीएम मशीन. आता मित्रांनो, ईव्हीएम बद्दल 2006 मध्ये पहिली जर लेखी हरकत कुणी नोंदवली असेल तर मी नगरपालिकेची निवडणूक लढवली. विद्यमान नगरसेवक असताना माझं डिपॉझिट जप्त झालं. त्या 2006ला ईव्हीएम बद्दल मी पहिली हरकत घेतलेली होती. आज तो विषय राष्ट्रीय पातळीवर गेला, आंतरराष्ट्रीय पातळीवर गेला. आज चर्चा होताना आपण बघतोय ईव्हीएमवर, पण ती राष्ट्रीय पातळीवरच होते. मग आंतरराष्ट्रीय पातळीवर ईव्हीएम मशीन फेकून दिली आहे असेल, आंतरराष्ट्रीय पातळीवर ईव्हीएम मशीन मतदान घेतलं जात नसेल, तर याची चर्चा मित्रांनो आंतरराष्ट्रीय पातळीवर का होत नाही? आज अमेरिकेने प्रसार माध्यमांसमोर मशीन हॅक कशी होते हे दाखवून दिलंय. पण भारतातलं आपलं सरकार अमेरिकेच्या हॅक केलेल्या प्रकरणावर त्या दाखवलेलं मशीन कसं हॅक होतं हे प्रात्यक्षिक दाखवून सुद्धा ईव्हीएम मशीनवरच मतदान का घेत आहे याचा विचार करण्याची ही वेळ आहे. आपण इलेक्ट्रॉनिक हारलो, यापेक्षा या देशाची लोकशाही ही कुठेतरी अशा प्रकारे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न सुरू आहे. जर मतं चोरून ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून मतं चोरून कोणतरी निवडणुकीत आपली मताधिक्य आपला होत असेल तर ही चुकीची पद्धती आहे. प्रत्येकाला बाबासाहेब आंबेडकरांनी घटनात्मक अधिकार दिला आहे, तो म्हणजे मतदान. आणि तो एकमेव घटनात्मक अधिकार
तो सुद्धा ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून चोरून घेतला असेल तर याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलो. कालच IBN लोकमतवर एक मुलाखत झाली. भाई जगतापने जी भूमिका मांडली त्या भूमिकेचं तर सरकारने समर्थनच करावं. कारण सुप्रीम कोर्ट निर्णय देतं एक आणि आयोग त्याचा आपल्याकडे अर्थ लावतोय. आयोग आपल्याकडे पत्वे काढतोय. यातून स्पष्ट होतंय ईव्हीएम मशीन हॅक करूनच महाराष्ट्राच्या निवडणुका जिंकलेल्या आहेत. आणि जर तसं नसेल तर आता ही निवडणूक ह्यातले फक्त 5च उमेदवार त्यांचे राजीनामे घ्या जे हायएस्ट पदावर निवडून आलेत आणि बॅलेट पेपर निवडणूक घ्या. सत्य ऑटोमॅटिक समोर येईल. मी तर निवडणूक अधिकाऱ्यांना असं म्हटलं होतं जेव्हा आम्हाला डेमो दाखवला आला ईव्हीएमचा, तुम्ही 1 ते 6 नंबर लावताय, एक खालून 1 ते 6 नंबर लावा म्हणजे मशीन तुमची खरोखरच हॅक होत नाही हे लक्षात येईल. हे करायला कुठलाही निवडणूक अधिकारी तयार नाही. यातून स्पष्ट होत आहे की सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक मशीन हॅक करूनच ही निवडणूक जिंकली गेलेली आहे. निवडणूक आयोग जनतेचं ऐकत नाही, त्यांच्याकडून कोणतीही अपेक्षा नाही अशी टीका संजय राऊत यांनी पुन्हा एकदा केली आहे. नाही, निवडणूक आयोगाकडून कोणती अपेक्षा नाही. निवडणूक आयोग त्याला म्हणतो, न्यायालय म्हणतो, त्यांच्याकडनं आपल्याला कोणती अपेक्षा नाही. सर्वोच्च न्यायालय काहीही ऐकायला तयार नाही. सर्वोच्च न्यायालयानं जर जनतेचं म्हणणं ऐकलं नाही मग सर्वोच्च न्यायालय कशा करता आम्ही स्थापन केलेलं. तुम्ही ईव्हीएम संदर्भातली याचिका 2 मिनिटात उडवून लावता. हा कोणता न्याय झाला. तुम्ही ऐकून घ्या आम्हाला काय म्हणायचं आहे. लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. एरवी तुम्हाला पब्लिक क्राय दिसतो, एरवी तुम्हाला जन आक्रोश दिसतो आणि तुम्ही सुमोटो कारवाई करता. पण ह्या प्रकरणामध्ये काय सांगतात ते सर्वोच्च न्यायालय की जेव्हा तुमचा विजय होतो तेव्हा तुम्ही आमच्याकडे येत नाही आणि जेव्हा तुम्ही पराभव होतो तुमचा तेव्हा तुम्ही आमच्याकडे ईव्हीएमची तक्रार घेऊन येता. असं कधी झालेलं नाही. सातत्याने 10 वर्ष निकाल सकारात्मक असो किंवा नकारात्मक असो आम्ही सातत्यानं म्हणतोय की मतपत्रिकेवर निवडणुका घ्यायला पाहिजेत. जगामध्ये कुठे ईव्हीएमचा वापर होत नाही. मग भारतातच अट्टास कशाला. मोदी आणि शहांची एवढी ताकद असेल, जिंकण्याची खात्री असेल, त्यांनी मतपत्रिकेवर जिंकून दाखवावं. का घाबरतायत ते. स्वबळाची भाषा करू लागले. कोणी स्वबळाची भाषा करत नाही. महाविकास आघाडी घट्ट आहे. विधानसभेचे लोकसभेच्या वेळेला जेव्हा आम्ही जिंकलो तेव्हा कोणी हे प्रश्न उपस्थित केले नाही. विधानसभा निकाल हे कोणत्या पद्धतीने लागलेत आणि त्याला कोणती तांत्रिक कारणं समोर आली आहेत त्याचा अभ्यास आम्ही करतो तिन्ही पक्ष. फक्त आता प्रश्न आहे स्थानिक स्वराज्य संस्थांचा. विधानसभा, लोकसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये फार फरक आहे. त्यावेळेला योग्य निर्णय योग्य वेळी घेतला जाईल. पण महाविकास आघाडी ही एक संघ आहे. एक संघ ठेवण्याचा प्रयत्न राहील. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना माननीय उद्धव ठाकरे साहेबांची यांच्यात सतत संवाद आणि संपर्क सुरू आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. काळजीवाहू मुख्यमंत्री मनाने खचलेले संजय राऊत यांचा टोला. बस चालकाचं नियंत्रण सुटलं, तिलारी घाटात अपघात. आणि निवडणूक आयोगाकडून अपेक्षा नाही, संजय राऊत यांची टीका. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.